आज धुलीवंदन, वर्षाचा शेवटचा सण. तर आज धुलीवंदनच्या दिवशी मटण बनवायचं असतं आणि ते मटणाची रेसिपी आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ते अगोदर मी तुम्हाला धुलीवंदनाच्या माझ्या आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देते. आणि जी रेसिपी आहे ती साधी, सरळ आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न करेन. बाजरीची भाकरी, मटणाचा रस्सा, सुकं मटण, हळदी मिठाचा, कांदा, टमाटर, लिंबू या मस्तपैकी जेवायला. मारदा आहे का ते? त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीरची पेस्ट आहे. अजून काय काय याच्यामध्ये? हळद. 1 किलो मटण आहे. आता हे 1 किलो मटण आपण आता याच्यामध्ये टाकणार आहे. आता हळदी मिठाचं. तर ह्याच्यात मटण शिजवून घेऊया कुकरमध्ये. चला. कवळं बोकडाचं आहे काय तो शिजणार. आता मटण म्हटल्यावर टाइम लागतोच थोडा वर्ष. कशाला पाणी ठेवले? काय ग्रेव्ही काय घ्यायचं? असा लालसर मसाला भाजून घ्यायचा आहे पूर्ण, म्हणजे मटणाला चव चांगली येते. त्यातलं आपण ग्रेव्हीसाठी, सॉरी आपलं पातळसाठी आणि सुक्यासाठी पण हे वाटण आहे, हे भाजून घ्यायचं आहे.
एवढंच सुक्कं बनवायचं. बस झालं. त्याच्यात बी 4 हाडकं ठेव जरा. ठेव अजून ठेव. बस झालं बघ सगळं. हां बस एवढं सुक्कं बनवायचं. मटण शिजवून ठेवले आता रेडी. तर हे फक्त आता ह्याच्यात फ्राय करून घ्यायचं. तिकडं ह्याची चटणी टाकायची ना आता त्याच्यात. काही मसाला फ्राय केला टाकायचा. डायरेक्टच टाकते. मटन सुक्का आता रेडी झालेलं आहे. रस्सा बघू शकता पातळ रस्सा आहे. आणि वरती आहे ते मांद आहे. मांद ते मांद जरा जास्त ते बोकडा लागली जास्त टाकले त्यांनी. मांद उकळी फुटायला लागली. म्हणजे बघा इथं सुक्कं तर रेडी आहे. तर आम्ही बाजरीची भाकरी बनवणार आहे. मी याच्यावर आता वरपून खाणार आहे. त्याच्याबरोबर वारफायचं खायचं सुक्कं. मित्रांनो पाहू शकता इथं बाजरीची भाकरी चाललेली आहे बघा. आले का गोल. बाजरीची भाकरी, मटणाचा रस्सा, सुक्कं मटण, हळदी मिठाचा, कांदा टमाटर लिंबू. या मस्तपैकी जेवायला. मित्रांनो या जेवायला. मटण रस्सा, सुपर. हळदी मिठाचा टेस्ट करूया आता.
मस्त झालं त्या जेवायला. कट. चल. आणि त्या काय करायचं?